मी अनेक दिवसांपासून म्हणतोय की सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब जेव्हा जेव्हा जिल्ह्यात येतात तेव्हा एक वेगळं वातावरण करून जातात। काल ते आले मालवणमध्ये आणि त्यानंतर मला संशय वाटला की हे असेच सहज आलेले नाहीत, नुसतं सभेसाठी आलेले नाहीत, तर त्याच्याबरोबर काहीतरी घेऊन आलेले आहेत आणि त्याचं आतापासून सुरू होणार संध्याकाळपासून। संध्याकाळची सभा होती। आपण अशा निवडणुका लढवणार आहोत का? मी जेव्हा घरात गेलो, मला जेव्हा कळलं रोज 2-2, 3-3 बॅगा, जो मालवणमध्ये अशी 6-7 घरं आहेत जिथे ह्या ठेवल्या जातात आणि तिथून डिस्ट्रीब्युशन होतं। मग त्यांचे कार्यकर्ते तिथून येऊन घेऊन जातात। हे अशा निवडणुका जर आपण लोकसंख्या किती, आपण वाटताय किती, आणि उद्या हे नगरसेवक निवडून जातील तर काम करतील का तिकडे? ते म्हणतील अरे पैसे दिलेत आम्ही तुम्हाला, आम्ही कशाला काम करू? ते वसुलीच्या कामाला लागतील उद्या जर चुकून हे निवडून गेले तर। हे थांबवलं पाहिजे कुठेतरी। हे कल्चर नाही आपल्या जिल्ह्याचं, हे कधीच नव्हतं। हे काही लोक बाहेरून आली आणि हे कल्चर इकडे ह्या जिल्ह्यामध्ये आणलं, हे थांबलं पाहिजे। हा माझा प्रयोग आहे। मी माझ्या आपण जेव्हा लाईव्ह केलं तेव्हाही मी सन्मान्य किनवडेकर हे जुने भाजपचे कार्यकर्ते आहेत, ह्यांनाही मी सांगितलं साहेब ही पद्धत बरोबर नाही। बंड्या सावंत जुना कार्यकर्ता भाजपचा, मी सांगितलं बरोबर नाही, पण हे कधीतरी थांबणार आहे का नाही? अशा निवडणुका घेऊन फायदाच काय? एका 15,000च्या अंदर असलेली जे काही लोकसंख्या आहे, मतदार आहेत, तुम्ही काही चालवलं आहे आणि आम्ही ते सहन करावं? हेच मी मागच्या काही दिवसांपासून सांगतोय ना की ते येतात, गडबड करतात आणि त्यांना दुसरं काय नाही। आम्ही युती करायला, जसं मी माझ्या मनोगतातही सांगितलं, सन्माननीय केसरकर साहेब 21 तारखेपर्यंत ते आग्रही होते। कोण माणूस सांगतो हो 21 तारखेला शेवटचा दिवस होतो फॉर्म मागे घ्यायचा? त्यांनी काय सांगितलं की आज पण जर ते युती करतील तर मी माझा फॉर्म मागे घेईन। मी माझ्या उमेदवारांना सांगून ठेवलं। कोण एवढा मनाचा मोठेपणा दाखवतो आणि नंतर गरज जेव्हा नव्हती तेव्हा आमच्यासोबत नाही? आणि आता मतं मिळवायला तुम्हाला जर यांची गरज लागत असेल, ज्येष्ठांची गरज आहे, जसं केसरकर साहेब असतील, राणे साहेब आहे, लोक सगळं बघून आहेत, ते बरोबर मतदान करतील। इकडे सावंतवाडीला सन्माननीय केसरकर साहेबांचा मान राखला जाईल, तिकडे आम्हाला माहिती आहे लोक काय करणार आहेत ते। आम्ही लोकांचा आशीर्वाद मागतो आहे। आम्हाला एक चांगलं शहर, डेव्हलप शहर, उद्याच्या 21व्या शतकातलं शहर आम्हाला लोकांना देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे। पण हे जर प्रकार होत राहतील, लोकांची दिशाभूल करतील, काही लोक फसतील, तर शहर तिथल्या तिथेच अडकून बसेल। ते अडकू नये म्हणून हा आमचा सांगायचा प्रयोग आहे।